नमस्कार मित्रांनो, तर आज आलो आहे रानात काम होतं, म्हणजे भुईमुग खुरपायचा होता. थोडा राहिला खुरपायचा भुईमुग झाला, म्हणजे घरी खाण्यापुरताच लावलेला आहे, जास्त लावलेला नाही. आणि इकडं मका आहे, म्हणजे लागण तुमच्या इथं काय म्हणतात काय माहित नाही मला, पण छोटा ऊस लावलेला आहे. त्या ऊसातच मका लावलेली आहे थोडीशी, म्हणजे असे जनावरांना माझा आवाज थोडा अडकत येतोय, कारण मी चिंचोके भाजलेले खाल्ल्यात. कोणाकोणाला आवडतात भाजलेले चिंचोके नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण मला तर लय आवडतात. आणि इकडं आंब्याची झाडं आहेत, तर तिकडं पण म्हणजे ऊसच लावलेला आहे, लहानच आहे. आणि चला, म्हणजे आता खुरपायचं चालूच आहे, खुरपायचं आहे, पण लाईट आली पाणी दार बदलण्यासाठी सासूबाई गेल्यात तिकडं. आणि म्हणलं तोपर्यंत आपण एक व्हिडिओ टाकावा. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.